स्टँडर्ड 8 सब्जेक्ट जनरल सायन्स युनिट 13 केमिकल चेंज अँड केमिकल बॉन्ड. आज आपण केमिकल बॉन्ड ह्या घटकाविषयी माहिती पाहणार आहोत. सॉफ्टनिंग ऑफ हार्ड वॉटर, दुष्पेन पाणी सुपेन बनवणे. सम वेल्स ऑर ट्यूब वेल्स हॅव हार्ड वॉटर. इट इज ब्रॅकिश टू टेस्ट अँड डज नॉट फॉर्म लॅदर विथ सोप. काही विहिरींचे किंवा कूपनलिकांचे पाणी दुष्पेन असते, ते चवीला मचूर लागते व त्यात साबणाचा फेस होत नाही. दिस इज बिकॉज ऑफ हार्ड वॉटर कंटेन्स द क्लोराइड अँड सल्फेट साल्ट ऑफ कॅल्शियम अँड मॅग्नेशियम इज डिझॉल्व स्टेट. याचे कारण दुष्पेन पाण्यात कॅल्शियम व मॅग्नेशियमचे क्लोराइड व सल्फेट हे क्षार विरघळलेले असतात. टू सॉफ्टेन the hard water, a solution of washing soda is added to it. This results in a chemical reaction to form a precipitate of insoluble carbonate salt of calcium and magnesium. हे दुष्पेन पाणी सुपेन करण्यासाठी त्यात धुण्याच्या सोड्याचे द्रावण घालतात. त्यामुळे रासायनिक अभिक्रिया होऊन कॅल्शियम व मॅग्नेशियमच्या अद्रावणीय कार्बोनेट क्षारांचा अवक्षेप तयार होऊन तो बाहेर पडतो. ॲज द डिझॉल्व सॉल्ट ऑफ कॅल्शियम अँड मॅग्नेशियम टू आउट इन द फॉर्म प्रेसिपिटेट ऑफ कार्बोनेट साल्ट्स, द वॉटर इज सॉफ्टेंडेड. द फॉलोइंग इक्वेशन कॅन बी रिटन फॉर दिस केमिकल चेंज. पाण्यातील विरघळलेले कॅल्शियम व मॅग्नेशियमचे क्षार कार्बोनेट क्षारांच्या अवक्षेपाच्या रूपात बाहेर पडल्याने पाणी सुपेन होते. या रासायनिक बदलासाठी पुढील समीकरण लिहिता येते. वर्ड इक्वेशन कॅल्शियम क्लोराइड प्लस सोडियम कार्बोनेट, त्यापासून कॅल्शियम कार्बोनेट अँड सोडियम क्लोराइड हे तयार होते, म्हणजे CaCl2 प्लस Na2CO3, म्हणजेच तयार होतं CaCO3 प्लस NaCl. राईट वर्ड अँड केमिकल इक्वेशन्स फॉर द केमिकल चेंज टेकिंग प्लेस इन मॅग्नेशियम साल्ट्स ड्युरिंग द सॉफ्टनिंग ऑफ हार्ड वॉटर. दुष्पेन पाणी सुपेन करताना मॅग्नेशियमच्या क्षारामध्ये होणाऱ्या रासायनिक बदलासाठी शाब्दिक व रासायनिक समीकरण लिहा. वी सॉ दॅट composition of matter changes during a chemical change and new substances having different properties are formed. When this happens, some chemical bonds in the reactant break and new substances called a product are formed by formation of new chemical bonds. We have also seen in the chapter composition of matter that the number of chemical bonds formed by one atom is its valency. Now let us see what is a chemical bond. बघा काय रासायनिक बदल होताना द्रव्याचे रासायनिक संघटन बदलते व मूळच्या पदार्थांची अभिक्रियाकारकांची रासायनिक अभिक्रिया होऊन वेगवेगळ्या गुणधर्मांची नवीन पदार्थ उत्पादिते तयार होतात. हे आपण पाहिले. हे होताना अभिक्रियाकारकामधील काही रासायनिक बंध तुटतात व अभिक्रियेमध्ये नवीन रासायनिक बंध तयार होऊन नवीन पदार्थ म्हणजेच उत्पादिते तयार होतात. एका अणूने तयार केलेल्या रासायनिक बंधांची संख्या म्हणजे त्या अणूंची संयुजा ही आपण द्रव्याचे संघटन ह्या पाठात पाहिले आहे. रासायनिक बंध म्हणजे काय ते आता पाहू. केमिकल बॉन्ड म्हणजेच रासायनिक बंध. वी हॅव सीन द रिलेशनशिप बिटवीन इलेक्ट्रॉनिक configuration and valency of an element in the chapter inside the atom. अणूचे अंतरंग ह्या पाठात आपण मूलद्रव्याचे इलेक्ट्रॉन स्वरूपन व मूलद्रव्यांची संयुजा यातील संबंध पाहिला. Noble gases do not form any chemical bond as their electron octet duplet is complete, while the atoms with incomplete electron octet duplet form chemical bonds. राजवायू रासायनिक बंध तयार करत नाहीत व त्यांचे इलेक्ट्रॉन अष्टक द्विक पूर्ण असते. या उलट इलेक्ट्रॉन अष्टक द्विक पूर्ण नसलेले अणू रासायनिक बंध तयार करतात. रिझन फॉर दिस इज दॅट एन ॲटम युजेस इट्स व्हॅलेन्सी इलेक्ट्रॉन्स ड्युरिंग फॉर्मेशन ऑफ अ केमिकल बॉन्ड. मोरओव्हर, ऑन फॉर्मिंग केमिकल बॉन्ड्स इक्वल टू इट्स व्हॅलेन्सी, द ॲटम अटेन्स द इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ कंप्लीट ऑक्टेट अँड ड्युप्लेट. बघा काय सांगितलेलं आहे. रासायनिक बंध तयार करताना अणू त्यांच्या संयुजा इलेक्ट्रॉनांचा उपयोग करतात. तसेच संयुजाच्या संख्येइतके रासायनिक बंध तयार केल्यावर अणूला इलेक्ट्रॉन अष्टकाचे द्विकांचे स्वरूपन प्राप्त होते. इलेक्ट्रॉन अष्टक द्विक पूर्ण करण्याच्या दोन पद्धती आपण पाहू. आयनिक बॉन्ड म्हणजेच
आयनिक बंध. Let us first see how the compound sodium chloride is formed from the atom of constituent elements sodium and chlorine. For this purpose, let us see the electronic configuration of sodium and chlorine. प्रथम सोडियम व क्लोरीन या मूलद्रव्याच्या अणूपासून सोडियम क्लोराईड हे एक संयुग कसे तयार होते ते पाहू. त्यासाठी सोडियम व क्लोरीनचे इलेक्ट्रॉन स्वरूपण पाहू. सोडियम Na281 आणि क्लोरियम Cl287. We have seen the correlation that the valency of sodium is 1 and it has 1 electron in its valency shell, and the valency of chlorine is 1 as its valency shell is short of 1 electron to have a complete octet. On loss of valency electron from M shell, the penultimate shell L of sodium atom become outermost shell. It has 8 electrons in it. Effectively, sodium attains an electron octet state. However, the electron number becomes 10. Hence, the positive number becomes 10. Hence, the positive charge plus 11 on the sodium nucleus is imbalanced and a sodium cation carrying net positive charge plus 1 is formed. On the other hand, valency shell of chlorine atom contains an electron less to the octet state. On accepting an electron from outside, octet of chlorine is completed. However, the charge balance is disturbed due to addition of an electron to the neutral chlorine atoms. This results in the formation of an anion Cl minus carrying a net negative charge -1. बघा आता काय दिले. सोडियमच्या संयोजक कवचात 1 इलेक्ट्रॉन असल्याने त्यांची संयोजा 1 व क्लोरीनच्या संयोजक कवचात 7 इलेक्ट्रॉन असल्याने म्हणजे अष्टकाला 1 कमी म्हणून क्लोरीनची संयोजक सुद्धा 1 हा संबंध आपण पाहिला. सोडियमच्या अणू त्याच्या M या कवचातील एकमेव संयोजा इलेक्ट्रॉन गमावतो तेव्हा त्याचे उपांत्य कवच L हे बाह्यतम कवच होते. बघा इथं दिलेलं आहे मुलांना. 1 हा गमावतो. त्यामध्ये 8 इलेक्ट्रॉन आहेत. परिणामतः आता सोडियमला इलेक्ट्रॉन अष्टक स्थिती प्राप्त होते. आता इलेक्ट्रॉनची संख्या 10 झाल्यामुळे सोडियमच्या केंद्रकातील 11 या धन प्रभारामध्ये संतुलन होत नाही व निव्वळ +1 हा इतका धन प्रभार असलेला सोडियम हा धन आयन तयार होतो. या उलट क्लोरीनचा संयोजक कवचात अष्टक स्थितीपेक्षा 1 इलेक्ट्रॉन कमी आहे. इथे कमी आहे. बाहेरून 1 इलेक्ट्रॉन घेतल्यावर क्लोरीनचे इलेक्ट्रॉन अष्टक पूर्ण होते. मात्र उदासीन क्लोरीन अणूवर एका इलेक्ट्रॉनची भर पडल्यामुळे प्रभार संतुलन बिघडते व निव्वळ -1 इतका ऋण प्रभार असलेला क्लोरीन मायनस हा ऋण आयन तयार होतो. आलं का मुलांनो लक्षात? When the elements sodium and chlorine combine, an atom of sodium gives its valence electron to a chlorine atom, whereby the cations Na plus and anion Cl minus are formed. Due to the electrostatic form of attraction between opposite charge, the oppositely charged ions get attracted to each other and a chemical bond is formed between them. सोडियम व क्लोरीन ही मूलभूत त्याचा संयोजी इलेक्ट्रॉन क्लोरीनच्या अणूला देतो व त्यामुळे Na+ हे धन आयन व Cl- हे ऋण आयन तयार होतात. विजातीय प्रभारामध्ये स्थितिक विद्युत आकर्षण बल असल्यामुळे हे विरुद्ध प्रभारी आयन एकमेकाकडे आकर्षले जातात व त्यांच्या तयार होतो. अशा पद्धतीने बघा